आदरणीय शरद पोंक्षे साहेब, मी गैर बोललात त्यापेक्षाही तुम्ही गैर लोकांच्या नादात फसलाच, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. अरे माझ्या विरुद्ध सुपारी घेतली त्या लोकांनी. मला जो अनुभव आला, मी गोव्यात राहत नाही, मी महाराष्ट्रात राहतो. माझा पॉलिटिकली काही कोणाशी कसलाही संबंध नाही, ना कुठल्याच पक्षाचा मी नाही. त्यामुळं मी कोणाची सुपारी घेऊन बोलायचा संबंध येत नाही. महाराष्ट्रामध्ये बीड गावामध्ये जेव्हा नाट्यगृह अतिशय घाणेरडं होतं, तेव्हा बीडमध्ये सुद्धा मी याच्या आधी असंच बोललो होतो. तोही व्हिडिओ माझा अवेलेबल आहे. हो, व्हायरल झालाय, मी पाहिलं. तो पण व्हिडिओ व्हायरल झालेला होता. म्हणजे मी जर सुपारी घेतली असती तर मग मी असंच बोलत राहिलो असतो ना. जेव्हा घाणेरडा अनुभव येतो तेव्हाच बोलतो. मला गोव्याच्या सांस्कृतिक मंत्र्यांचं नाव सुद्धा माहीत नाही, हे मला नंतर त्या पत्रकारांनी सांगितलं. आणि प्रेक्षागृहात बसलेले प्रेक्षक काय बोलले हे कोणीतरी ऐका म्हणावं. त्यांना काय सगळ्या प्रेक्षकांनीच सुपारी घेतली होती का? सगळ्या प्रेक्षकांनी सुपारी घेतली. प्रेक्षक चिडले होते, प्रेक्षक ओरडत होते, सगळंच आमच्या हाताबाहेर गेलेलं आहे म्हणून. नंतर मला कळलं 60-65 करोड रुपये काय खर्च केले. मला हे सगळं आता मी काय तिथला नव्हे, मला काही माहित नाही. मला कोणीतरी सांगणार ना. बरोबर. माझे बाईट्स घ्यायला जे लोक आले त्यांनी मला हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. बरोबर. मी एवढं म्हटलं की त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. बरोबर. आणि तुम्ही त्यांच्यावर पर्सनल आरोप नाही केला. मी कुणावरही पर्सनल आरोप केलेला नाही. बरोबर. सुपारी घेणं आहे ना, हे सगळं त्यांच्या जे सुपारी घेतात ना त्यांच्याच डोक्यामध्ये सुपारी विपारीचे विषय येतात. आम्ही म्हणावं गुंड नाही, मी कलावंत आहे. ते सुपारी घेऊन काय करायचं असतं ना, हे तुम्ही करा. तुमचं राजकारण तुम्हाला लकला. उगाच काहीतरी तुमच्या डोक्यातले विकृत विचार आमच्या तोंडात घालू नका म्हणा. बरोबर. मी कशाला सुपारी घेऊन काय बोलतोय. मला जो अनुभव आला तो आला. अगदी. हा, एअर कंडिशनचा सगळा बर्फ कोसळत होता खाली मेकअप रूम मध्ये. मी सुपारी घेतली म्हणून तो एसी बंद होता. मी सुपारी घेतली म्हणून लाईट फ्लिकर वाजले. आणि 1 मिनिटं नाटक किती वेळ थांबलं विचारा एकदा रसिका प्रेक्षकांना. 2 मिनिटात तो खोटं बोलतो तो माणूस. 2 मिनिटात नाटक गडबड झाली. 2 मिनिटं नाही झाली. त्याच्यानंतर त्याच्यामुळं आमचं जे नेहमीच प्रकाश योजना असते, जी नाटकाचा रंगत वाढवते, ती प्रकाश योजना आम्ही करू शकलो नाही. आम्ही 2 फ्लड लावून फक्त लाटक केलं. त्यामुळे त्या लोकांनी प्रेक्षकांनी जे तिकीट काढून आले होते त्यांना प्रकाश योजनेचा आनंद लुटला नाही. त्यांना कळलंच नाही की काय असते प्रकाश योजना. बरोबर. 1 फ्लड लावून आम्ही दिसू व्यवस्थित, एवढे 2 फ्लड लावून आम्ही नाटक केले. बरोबर. बोलताना जरा तरी ते मंत्री आहेत ना, मंत्र्याने विचार नको करायला बोलताना. मी त्याचं नाव घेतलं का मी त्यांना काही बोललो का? मी व्यक्तिगत कोणाला तरी काही बोललो का? म्हटलं व्यवस्थापनाने इथलं लक्ष घातलं पाहिजे. नाहीतर मग असंच जर व्हायला लागलं तर आम्हाला यावंच वाटणार नाही. बरं केलं तुम्ही बोललात ते. खरंच म्हणजे आणि त्याचा आवाज खूप दूरपर्यंत गेला. म्हणजे जायलाच पाहिजे ना. जायलाच पाहिजे. पण आम्ही कशाला येऊ, आम्ही कशाला बोलू. आणि आम्ही सुपारी घ्यायचे घाणेरडे विचार तुमच्याच डोक्यात येतात म्हणा. सुपाऱ्या पिपाऱ्या ते आमच्या डोक्यात नसते काय. ओके, ठीक आहे सर. आपलं बोलायचं म्हणून बोलायचं नाही तर काय. तुमचं राजकारण तुम्ही ठेवा म्हणा, आम्ही कलावंत माणसं आहोत. तुमच्या राजकारणाशी काही संबंध नाही आणि इच्छाही नाही मला राजकारणात पडायची. बरोबर. ओके.